गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. अलंकारार्थे पुष्पं दुर्वं प्राणिबिल्वपत्रं च समर्पयामि. महानवग्रहृत्यवत्रायै नियता प्रणदास्मदाम्. श्रीमहागणाधिपतये नमः. अलंकारार्थे पुष्पं समर्पयामि. यज्ञोपवीतं करमस्तु तेजः. महागणाधिपतये नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. बाबांना बोलव ना बाहेर. इकडे फक्त 21 समर्पयामि. गणपती पूजन खाली करू. महागणाधिपतये नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. की कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा होते, त्यांचं भक्तिभावे पूजन होतं. कोकणी मनुष्य कुठेही असला, जगाच्या पातळीवर कुठे असेल, देशाच्या पातळीवर कुठे असेल, विशेषतः मुंबईला आमचे मोठ्या प्रमाणात कोकणातले लोक राहतात. ही सर्व लोक एका वेळेला गणपती पूजनासाठी कोकणामध्ये येतात. हे भारतातलं सर्वात मोठं मायग्रेशन आहे, जे 5 दिवसांमध्ये घडतं. लाखो लोक ज्या वेळेला कोकणाच्या दिशेने येतात, त्याला वेगवेगळ्या वाहनातून येतात. एकाच वेळेला एवढी लोक आल्यामुळे थोडी गैरसोयसुद्धा होते, परंतु ते गोड मानत आपल्या गावी पोचतात. अनेक दिवस बंद असलेली त्यांची घरं उघडतात, साफसफाई करतात, देवाचं पूजन करतात, भक्तिभावे त्याची सेवा करतात. कोण 1.5 दिवस करतं, कोण 5 दिवस करतं, कोण 7 दिवस करतं, कोण 11 दिवस करतं, कोण 21 दिवस करतं. ही परंपरा आहे कोकणाची, आणि ही परंपरा कोकणी माणसाने त्या ठिकाणी जपलेली आहे. आणि म्हणूनच कोकणी मनुष्य कधीही काहीही मागत नसतो, गणराया त्याला देत असतो. सगळे आपले टॅक्सेस वेळेवर भरतो, आपले सगळे कर वेळेवर भरतो, कर्ज कुठलीही बुडवत नाही. ही कोकणी माणसाचे जे सामर्थ्य आहे हे गणरायाने दिले, आणि त्याच्यामुळे गणपतीचे आशीर्वाद हे नेहमी कोकणावर राहिलेले आहे. आणि त्याच्यामुळे फलोद्यान असून दे, मच्छीमारी असून दे, त्याच्यानंतर शेती असून दे, पर्यटन असून दे, वेगवेगळ्या माध्यमातून सातत्याचे आशीर्वाद देवाचे कोकण भूमीवर राहिलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलीही मोठी इंडस्ट्री नसताना महाराष्ट्रामध्ये 5व्या 6व्या क्रमांकावर दरडोई उत्पन्नामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा, त्याच्या खालोखाल रत्नागिरी जिल्हा राहिलेला आहे. आणि ही सेवा देवाची आहे, कष्टाळू आमच्या शेतकऱ्यांची आहे, आमच्या कष्टाळू मच्छीमारांचे आहे. आणि त्याच्यामुळे सर्वच जण अतिशय भक्तिभावाने देवाचं पूजन करत असतात. आणि मला निश्चितपणे असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने गणरायाचं आगमन होत असताना मराठवाडा रिजनमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये जिथं पाऊस नव्हता तिथं पाऊस सुरू झालेला आहे. मला एक निश्चितपणे माहिती आहे की
जे पीक पेरलेलं होतं ते हाती येणार नाही, परंतु नवीन पिकाची पेरणी होऊ शकेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकेल. एकंदरीतच महाराष्ट्रावर गणरायाचा आशीर्वाद राहिलेला आहे. कोकणामधून ज्यांचा उगम झाला ते लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. त्यानिमित्ताने स्वातंत्र्याची ज्वाळा ही घराघरामध्ये गेली. स्वातंत्र्य प्रत्येक युवकांपर्यंत पोचलं, युवक एकत्र झाले आणि हीच परंपरा मुंबईने कायम ठेवलेली आहे, हीच परंपरा पुण्याने कायम ठेवलेली आहे. आता महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. मुंबई शहराचा पालकमंत्री म्हणून किमान 4-5 मीटिंग तरी मी या संदर्भात घेतल्या. रात्रभर BSTची सेवा चालू करण्याचा निर्णय घेतला. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आमचे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांचे सर्व टॅक्सीस माफ केले आणि त्याच्याचबरोबर त्यांना फायर फायटर दिवसभर ठेवायला लागतात मोठ्या मंडळांना, ते फायर फायटरची फी निम्म्यावर आणली. त्यांची जी कार्यालय आहे त्यांना रेसिडेन्शियल दराने कर आकारण्याची त्या ठिकाणी सोय केली. एकंदरीतच गणरायाची सेवा ज्या माध्यमातून करता येईल त्या माध्यमातून केली जाते. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गणरायांच्या मीटिंग घेतल्या. एकाच दिवशी ईदची मिरवणूक आणि गणरायाची मिरवणूक घेत होती. तिथं आमच्या मुस्लिम बांधवांनी चांगला निर्णय अनेक ठिकाणी घेतला आणि त्या दिवशी ईदची मिरवणूक न काढता दुसऱ्या दिवशी ईदची मिरवणूक काढण्याची ठरवली. महाराष्ट्राच्या सामाजिक ऐक्याचं हे प्रतीक आहे, म्हणून त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आज जे संकट भारतावर घोंगावतं ते दहशतवादाचं संकट आहे. आपल्या ज्या जवानांचं बळी त्या शहीद त्या ठिकाणी झालेले आहेत त्यांच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये भारत ते सहन करणार नाही. आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली यांना चोख उत्तर देणं हे भारतीय सैन्याने सुरुवात केलेली आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळून दे, दहशतवादाचा बिमोड होऊन दे आणि आज भारत या महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतो. 11व्या क्रमांकावर आपण ते 5व्या क्रमांकावर आलेलो आहे. आज जगभरातली लोक आपल्याकडे आशेने बघतात. आपली मुलं ज्यांना स्किल डेव्हलपमेंट खाली ट्रेनिंग दिलेले आहे परदेशात जायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र आघाडीवर आहे. आज मुंबई रिजन जो आमचा आहे त्याच्यामध्ये रायगड जिल्हा येतो, ठाणे जिल्हा येतो, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यासाठी त्याची निवड ही केंद्र शासनाने केलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भारताच्या प्रगतीमध्ये अग्रेसर राहणार आहे आणि ती शक्ती महाराष्ट्रातल्या युवकांना मिळते. या माध्यमातून त्या लाखो नोकऱ्या निर्माण होणार आहेत, त्या आमच्या युवकांना मिळून दे. आमच्याकडच्या जे सेक्टर आहे महिलांसाठी महिला बाल कल्याण आहे, सर्वांचे पगार दुप्पट केले त्याच्यामध्ये काम करणारे लोकांचे. आमच्या शिक्षण विभागाचे पगार आपण जवळजवळ दुप्पट तिप्पट केलेले, ज्याला आपण शालेय शिक्षणमध्ये शिक्षक सेवक म्हणतो. आमच्याकडे मेडिकलची मुलं असतात त्यांचे पगार वाढवलेले आहेत. आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवर लोक असतात त्याला समग्र शिक्षा म्हणतात, त्यांचे पगार वाढवलेले आहेत. नवीन लाखापेक्षा जास्त लोकांची भरती या सरकारने सुरू केलेली आहे. 1 रुपयामध्ये विमा दिलेला आहे. 7 लाखापेक्षा जास्त हेक्टर जमीन ही आता पिकाखाली येणार आहे, त्याला पाणी दिलं जातं आहे. एक वेगळ्या दिशेने महाराष्ट्र वाटचाल करतो. गणरायाचे आशीर्वाद नेहमी या महाराष्ट्राच्या भूमीवर राहिलेले आहेत. ते असेच राहो आणि महाराष्ट्र नेहमी भारतामध्ये अग्रेसर राहिलो आहे, तो असाच अग्रेसर राहो. आणि जी जनतेची सेवा आमचे माननीय पंतप्रधान महोदय करतात, आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतात, त्यांच्या सर्व प्रयत्नांना यश येऊन भारत ही जगातली महासत्ता बनो आणि भारतातल्या मुलांची ती जी अतिशय हुशार मुलं आहेत, गणपती हा बुद्धीची देवता आहे, खूप चांगला अभ्यास त्यांच्याकडून घडो. जगभरामध्ये आमच्या मुलांचं हुशार मुलं आणि आमच्या शास्त्रज्ञांचा हुशार शास्त्रज्ञ, हुशार इंजिनियर्स म्हणून जो एक दबदबा आहे तो कायम राहो. आणि जगाला आज मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि हे जे ट्रेंड मॅनपॉवर आपण ज्याला म्हणतो किंवा स्किल्ड मॅनपॉवर म्हणतो ती जगभर आता जाणार आहे. त्याची सुरुवात महाराष्ट्राने करून दिलेली आहे. या मुलांकडून संपूर्ण जगाची सेवा करत आणि गणरायाचं पूजन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.